निवडणुका जवळ आल्यावर मुंबईत मोडकळीस आलेल्या इमारतींचा मुद्दा ऐरणीवर येत असतो. हजारो मुंबईकरांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे. त्यासाठी सरकारनं विकास नियंत्रण नियमावली 33(9) अन्वये बदल करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे 70% रहिवाशांची परवानगी असली तरी पुनर्विकासाचा मार्ग मोकळा होणार आहे. तर निवडणुकीच्या तोंडावर घेतलेला हा निर्णय असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर 33(9) क्लस्टर डेव्हलपमेंटचा विषय एकाच कारणासाठी येतोय. वर्करने दाखवायचं की जनतेच्या हितासाठी आम्ही करतो, पण बिल्डर लॉबीला मदत करायची, बिल्डर लॉबीला मदत करत असताना इलेक्शनचा फंड जमा करायचा, याच विचाराने काँग्रेस राष्ट्रवादी हा क्लस्टर डेव्हलपमेंटचा निर्णय घेत आहे.